मंडळी या बघूया आता मसाला आपला तयार झालाय काय। तर मस्त उकळी आलेली आहे। आता मी यात तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग। तर पहिले तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ। सो मंडळी हाली तुम्ही बघितलं आमच्या घराकडे चूल अरेंज केलेली आहे। सो इथे बसलोय म्हणजे इकडे काहीतरी आज बनते आणि चुलीवरची स्पेशल डिश बनते जी सगळ्यांनाच आवडते आणि आम्हाला तर आवडतेच, काही विषयच नाही। तर कशा प्रकारे बनवणार आहोत, काय बनवतोय, तर सगळं इथेच आहे करेक्ट। तर जाऊया आईकडे बसलेली आहे, सगळं साहित्य रेडी आहे। सो लेट्स गो। तर बेसिकली आजचा जो व्लॉग बनणार आहे तो बनणार आहे रेसिपीचा। तर कुठची रेसिपी बनवते ते बघायला जाऊया। लेट्स गो। तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल, पण आम्ही आता बनवतो डायरेक्ट, तर त्याची उत्सुकता असते वेगळीच। सो लेट्स गो, जाऊया। मंडळी सगळी अरेंजमेंट झालेली आहे आणि आई तर रेडी आहे, तुम्ही बघू शकता। आई ऑलरेडी उत्साही असते प्रत्येक गोष्टीसाठी, टाइम मग किती पण होऊ दे। सो आता 1 वाजून गेलेले आहे, तरी पण उत्सुकतेची लेवल बघा कुठे आहे। खरं तर लागली भूक। सो इकडे काय बनवतोय, तर साहित्य इकडे आहे। सो लेट्स गो, इकडनं स्टार्ट करूया। बनवतोय कोळंबी। सो इकडे कोळंबी आहे आणि 100 रुपयाची आहे, आज आणलेली आहे। ही पहिली गोष्ट तर फ्रेश आहे। त्याच्यानंतर हा आपला मसाला, हा मसाला आहे, काश्मीरी पावडर आहे, लाल मिरची पूड म्हणजे रेग्युलर मसाला, रेड चिली पावडर नॉर्मल आपली रेग्युलरचे, हळद, गरम सामान, काळी पूड, धने पूड, कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे करून घेतलेली आहे। मीठ, ऑइल। सो इकडे लाकडं तर पेटतच आहेत, तर चुलीवरच्या जेवणाची मजाच वेगळी आहे मंडळी। सो लेट्स गो, बनवायला स्टार्ट करूया। आता कशा प्रकारे आई बनवते तुम्हाला कळेल। इकडे आपला टोप तर रेडी झालेला आहे आणि बाहेर बनवते तर गरमी वाटत नाही अजिबात। खरं तर गरमीचं वातावरण आहे, घराची सावली पडते। तुम्ही जर इकडे अनुकरण केलात भिंतींवरती, केवढा ऊन बसतंय जोरदार, बघू शकताय। सो पहिली गोष्ट तर ऑइल इकडे आपला तापत ठेवलेला आहे। आणि कसले मासे होते, बांगडे कसे होते बांगडे? मी घेतले 100-10 होते, नंतर ती बाई आरडाक लागली 100-15 म्हणत, मग वाटलं उगाच घेतले। बघून घ्यायचे असते बरे, कधी कधी गावणार पण ते नरम लागवते। हे मी घेतले तर बरे घटत। बांगडे पण घेतलं? हो, बांगडे दिव्या खाणार नाही ना, मासे खाऊचं। मी आणि दिव्या मासे खात नाहीत मंडळी, मग भाजलेलं असून नाही तर कसलेच नाही। पहिला तरी मसाला तरी खायचो, आता ते पण बंद केलंय। कांदा परतून घेऊया आधी मंडळी, इकडे आपला कांदा परतून घेऊया। ज्या दिवशी घाई असते तेव्हा घाईच, आता जाऊन आलो थोडा, परत जायचंय। पप्पाचा फोन आला, काम आहे, येऊन जा परत। नवीन कोण बघत असाल तर कुडाळ आहे आमचा तालुका म्हणजे मार्केट, तर तिकडे आईला जायचं आहे परत, त्याच्याबद्दल आई बोलते। बऱ्याच जणांना गैरसमज की कुडा कुडा काय बोलताय। कोडा नाही, कुडा आमचा तालुका आहे, मार्केट आहे कुडाला। आम्हाला कुडाशिवाय पर्याय नाही, सगळं काय भेटतं तिथेच भेटतं कुडा। आणि आम्हाला जवळ आहे, आम्हाला 5.5 किलोमीटर आहे, म्हणजे 6 किलोमीटरच पकडा आमच्या घरापासून। हा लाल होईपर्यंत परतून घेऊया मंडळी। बघता बघता आपला कांदा तर लाल झालेला आहे आणि आता त्याच्यामध्ये ऍड करते आई टोमॅटो। आता टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घ्यायचं। सो मंडळी, जसं की बोललो, बघता बघता कांदा रेडी झालाय, तसंच आपला बघता बघता टोमॅटो पण इकडे रेडी झालेला आहे। आणि तुम्ही बघू शकता ऑलरेडी त्याला ग्रेव्ही सारखा हे सुटलेलं आहे तेल। थोडं मीठ टाकूया त्याच्यामध्ये ऍड करते मीठ। आता आपल्या आलं लसूण पेस्ट टाकायचं, ग्रेव्ही टाईप होय ना, ग्रेव्ही टाईप करूचा ना। आता यात हे आला लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे, आला लसूण कोथिंबीर। म्हणजे कलर बघा, कॉम्बिनेशन बघा, असं एवढा जबरदस्त दिसतंय आणि वास तर एवढा उत्कृष्ट येतोय ना, जबरदस्त। आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं। पेस्ट
व्यवस्थित भाजून घ्यायची तेलात. अतिशय उत्कृष्ट वास येते म्हणजे. आणि याच्यासोबत पाहिजे म्हणजे भाकरी खायला. भाकरी जर असेल भातासोबत पण अतिशय उत्कृष्ट लागणार म्हणजे. फक्त भात चुलीवरचं होय नाही, कुकरपेक्षा चुलीवरच्या भातासोबत म्हणजे असं करून खायचं एक नंबर लागते, जबरदस्त. भात पण चुलीवरच केलेलंच. आणि चांगलं झालंय मंडळी. हे बाजूला बाजूला चूल लागल्यामुळे इकडे काय पाणी तापवलं डेली आग करतोय आम्ही, तर त्याच्यासोबत इकडे वाटत नाही. आग इकडे साईडला टाकली की आणि फास्ट पेटतात लाकड. फक्त लाकडं पाहिजे, लाकडं शोधायला जरा मेहनत पडते. गॅसची बचत. आता आपल्या पेस्टला पण मस्त तेल सुटलंय बघा. आणि आता जाता हे मसाले टाकायचे. तर हळद, गरम मसाला, काळी पूड आपली, धने पूड आणि काश्मीरी लाल मिरची पूड आहे. सो मसाले पण ऍड करून झालेले आहेत. आणि आता त्याच्यापेक्षा उत्कृष्ट सुगंध येणार आहे मंडळी. तुम्ही जर इथे लाईव्ह जर उपस्थित असता तर तुम्हाला आपला रेग्युलरचा मसाला चवीचा एक वेगळाच अनुभव भेटला असता, जबरदस्त. आणि आता जाताना थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता मसाले नीट शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं. झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. मंडळी या बघूया आता मसाला आपला तयार झालाय काय. तर मस्त उकळी आलेली आहे. आता मी यात ही कोळंबी टाकणार आहे. अस्सल मालवणी कोळंबीची आमटी नाही, ग्रेव्ही. मंडई अजून बांगडे बनवायचे आहेत. तर मी तर जेवेन आणि मला जायचं आहे परत गाडीवरती, रिक्षावरती. सो हे झाल्यानंतरच मी जेवेन लगेच. म्हणून आधी बनवायला घेतलं, यायला जायचंय. नॅचरल गॅस बघा मंडळी किती फास्ट पेटतोय आमचा. नॅचरल फायर. भांडी घासून दांडी भांडी घासूचीच पडतली किती काय झालं तरी. एकाची बचत करायची असली तर एक काहीतरी करूच लागत त्याला. दिव्या गेली कॉलेजला, नाही तर आईचं काहीतरी कामं गेलेलं असतं भांडी घासून. नाही तर भांडी घासताला भांडी नाही ह्या केल्या नसतं काहीतरी. तर अजून एक गोष्ट राहिली ती म्हणजे कोकम. तर यात आता मी टाकणार आहे कोकम. आणि बघू शकता उकळी किती जबरदस्त आलेली आहे. आणि वास मला वाटतं आपल्याकडे कसं कोकम नाही तर मच्छीची कुठलीच रेसिपी होत नाही. अस्सल मालवणी झणझणीत तर होणारच आहे 100%. तुम्हाला बघूनच कळलं असेल. आणि याचा सुगंध अख्ख्या वाडीत पसरलाय म्हणजे. आता अजून एक वाफ घेऊया, नंतर मग होईलच. तोपर्यंत माशाची कढईची तयारी कर. आता रेडी झालाय काय. तर बघा आता आपली कोलंबी तयार आहे. वास पण छान येतोय मस्त. आणि म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी जाडसर झाली तुम्ही बघू शकताय. तिथून भाकरी भातावर खाण्यासाठी तर एक नंबर. सो आता उतरून घेऊया आणि जाऊया रेडी, आपलं ताट रेडी करूया आणि चव बघूया पहिली गोष्ट तर मंडळी. आणि इकडे आई बोलत होती कढीची तयारी. कढी ठेवूया. कढी आता किती वेळ लागेल काय माहिती याला. ती फोडणी दिलेली नाही, डायरेक्टच ठेवली. सो लेट्स गो, जाऊया घरात आता आणि आपलं ताट रेडी करूया. तर मंडळी फायनली आपला ताट पण रेडी झालेला आहे. आणि अशा प्रकारे आहे तुम्ही बघू शकताय. एवढा ठीक झालेला आहे. जाडसर किती आहे बघू शकताय तुम्ही. तर या जेवायला जरासा टेस्ट करून बघतो कसं लागतं आपल्या. हां भारी आहे. तुम्ही ना जेवण आई तर आ करा मंडळी. अतिशय उत्कृष्ट झालेला आहे. झणझणीत एकदम. भाकरी असतात भारी लागणार असतात. तिखट झाला.
तिखट एकदम कॉम्बिनेशन हॉटेल सारखं वाटते म्हणजे जबरदस्त. करूची होती बी रेस्टॉरंट सारखं एकदम ग्रेव्ही असते रेस्टॉरंट मध्ये तशी. सो जेवण घेऊया पटापट. मंडळी फायनली जेवण तर झालंय आणि जेवण अतिशय अप्रतिम झालाय आणि खूप दिवसानंतर दुपारच्या वेळी आमच्या खालच्या घरी आणि इथे बसल्यानंतर तुम्हाला एसीचं सुख भेटणारच. एसी पेक्षा पुढचा नेक्स्ट लेवल. हवा एवढी खतरनाक चालू असते ना इकडे, तुम्हाला असं ऑइल पण जमा होणार नाही चेहऱ्यावरती, एवढी हवा असते आमच्या खालच्या घरी. आणि उजेड तर तुम्ही बघतायच, गरजच नाही, तुम्ही विदाउट फिल्टर तुम्ही बघू शकताय उजेड किती चांगला पडतोय, जबरदस्त एकदम भारी. तर मंडई डिश कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि असे वेगवेगळ्या डिश तुम्हाला जर तुमच्या आवडीची कुठची डिश असेल आणि ती बघायची असेल आमच्या पद्धतीने आम्ही कशी करतोय तर नक्की कमेंट करा. दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, तोडका मोडका का होईना पण नक्कीच माझ्यापरीने दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्लॉग कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. तर मंडई आता काय नाही, आता गाडीवरती जाणार आहे मी आणि करेक्ट आता 2:15 झालेले आहेत. सो लेट्स गो, निघूया आता. तर मंडई आय होप तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.